नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। पोलीस मुख्यालयापासून 4 किलोमीटर अंतरावर मोठा जुगार अड्डा, उपरकरांचा गंभीर आरोप। जिल्ह्यातील अवैध वाळू व्यावसायिक आणि वाहतूकदारांचे धाबे दणाणले आणि रेडी श्री गजाननाच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी। आता पाहूया सविस्तर बातम्या। वैभववाडी शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत आहेत। यावरून स्वीकृत नगरसेवक मनोज सावंत यांनी सत्ताधारी व प्रशासनावरती जोरदार हल्लाबोल केलाय। काय म्हणाले सावंत, पाहूयात। वैभववाडी शहरामध्ये नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनाचे सीसीटीव्ही कॅमेरे सगळीकडे बसवलेले आहेत, परंतु सध्या ते बंद स्थितीत आहेत। नगरपंचायत प्रशासन, पोलीस प्रशासन हे बंद कॅमेरे चालू करण्याचा कोणत्याही प्रकारचा प्रयत्न करत नाही किंवा त्यांना त्याच्यात रस वाटत नाही आहे। मागील काही दिवसात चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे। हे जर कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे चालू असते तर पोलीस प्रशासनाला हा तपास करायला सोपं पडलं असतं, त्यांना त्यांचं काम सुरळीत झालं असतं, परंतु त्यांच्याकडे त्यांचाही लक्ष नाही किंवा नगरपंचायत प्रशासनाकडेही त्या कॅमेरे चालू करण्यामध्ये कोणतं त्यांना स्वारस्य वाटत नाही आहे। नगरपंचायत प्रशासन इतर कामं किंवा विधायक कामं किंवा ह्याची कामं, कोट्यावधीचा निधी आलेला आहे, ही कामं करण्यासाठी त्या निधीचा वापर केला जातो। काही ठिकाणी गरज नसतानाही तो निधी वापरला जातो, असे पण प्रकार आहेत। परंतु शहरात जे गरजेचे सीसीटीव्ही कॅमेरे ते चालू करण्याला त्यांच्याकडे वेळ नाही किंवा त्यांचं लक्ष नाही। कोट्यावधीचा निधी येऊन शहरामध्ये सुधारणा झालेली कुठे दिसतच नाही आहे। आणि असा हे नगरपंचायत प्रशासन जास्त करून शहरवासियांकडे लक्ष देणं किंवा शहरवासियांचे गरजेचे प्रश्न आहेत, कॅमेरे आहेत किंवा लाईटी आहेत, हे सगळे प्रश्न बघण्यापेक्षा ठेकेदारांना मोठे करण्यात किंवा त्यांना मालामाल करण्यात ते स्वस्त आहेत किंवा त्यांना त्यांच्याकडे जास्त लक्ष आहे ठेकेदारांकडे। नगरपंचायत प्रशासनात शहरवासियांच्या सुरक्षेबाबत कोणत्याही प्रकारची गंभीरता नाही आहे। जर हे सीसीटीव्ही कॅमेरे चालू झाले असते तर हे चोरीचे प्रमाण कमी झालं असतं किंवा प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हे चोर पकडण्यास सोपं झालं असतं। नगरपंचायत प्रशासन कुठच्याही प्रकारच्या शहरातल्या लोकांच्या सुविधांसाठी, त्यांच्या प्राथमिक सुविधा त्यांच्याकडे अजिबात त्यांचं लक्ष नाही आहे। ते जर तेवढं लक्ष दिलं असतं तर नगरपंचायत प्रशासनाकडे किंवा त्यांच्या सुरक्षितेकडे प्रशासन किंवा सत्ताधारी हे डोळे झाक करत आहेत। आणि हे वेळेवर जर सीसीटीव्ही कॅमेरे किंवा त्यांच्या सुविधा मिळण्यास जर ते तात्पर्य दाखवत नसतील तर ही नागरिक उठाव केल्याशिवाय राहणार नाही आहेत। वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान रेडी येथील द्विभुज श्री गजाननाचा 50वा वर्धापन दिन आज उत्साहात व हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला। पाहूयात। वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान रेडी येथील द्विभुज श्री गजाननाचा 50वा वर्धापन दिन आज उत्साहात व हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला। रेडी येथील प्रसिद्ध व अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या द्विभुज श्री गजाननाचा 50वा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला।
विशेष म्हणजे आज 50वा वाढदिवस असल्यानं विविध प्रकारच्या प्रत्येकी 50 किलोच्या फळांनी व 50 केळीच्या घडांनी श्री गजाननाच्या गाभाऱ्याची सजावट करण्यात आलेली ही सजावट लक्षवेधी ठरली. आजच्या वाढदिनी सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर आदी भागातून भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवत श्री गजाननाचं दर्शन घेतलं. सकाळी श्रींच्या मूर्तीवर अभिषेक, नित्यपूजा, श्री सत्यविनायक महापूजा व दुपारी श्रींची आरती व भाविकांना महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाले. भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी श्रीदेव गजानन देवस्थान ट्रस्ट, नागोळेवाडी रेडी व स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने चोख नियोजन करण्यात आलं होतं. या आजच्या 50व्या वाढदिनी मंदिराला आकर्षक फुलांची सजावट तसंच विद्युत रोषणाई करण्यात आली होती. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत बोलू न देता सभा आटोपती घेण्यात आली. आम्ही लोकांचे प्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदेमध्ये गेलो आहोत. लोकांच्या समस्या आणि प्रश्न सभागृहात मांडण्यापासून आम्हाला रोखलं जात असेल तर हा लोकशाहीचा अपमान आहे. त्या विरोधात आम्ही नक्कीच आवाज उठवू असा इशारा जिल्हा परिषद सदस्य रुपेश पावसकर यांच्यासह विजय नाईक, संजय गावडे आणि गंगाराम सडवलकर या जिल्हा परिषद सदस्यांनी दिला आहे. पाहूयात. जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर प्रथमच आज इथे पत्रकार परिषद होत आहे. जिल्हा परिषदची सर्वसाधारण सभा 15 तारखेला झाली. त्या सभेत भ्रष्टाचाराने माखली हे पहिलेच सर्वसाधारण सभेत उघड झाले. खाते प्रमुख अधिकारी सुस्तावलेले, त्याच्यामुळे खाते बदल होणे आवश्यक आहे जिल्हा परिषद. जर तो खाते बदल नाही झाला तर आम्ही आयुक्तांपर्यंत जाणार आणि खाते बदल करण्यासाठी प्रयत्न करणार. हा एक मुद्दा झाला. जिल्हा परिषद मध्ये विशेष समितीवर प्रत्येक विरोधक म्हणून एकाला घेणं गरजेचं होतं. 9 समित्यावर त्यावेळी मनमानी करण्यासाठी आमच्यासारख्या विरोधकांना डावललं गेलं, कारण त्यांना तिथे विरोधक नष्ट करायचे ही त्यांची भूमिका होती. हे जे शासकीय, वैद्यकीय, मेडिकल मध्ये वस्त्र धुलाई चालू आहे त्यातील कर्मचाऱ्यांना गेले 8-9 महिने पगारच नाही. त्यामुळे तिथे प्रचंड प्रमाणात दुर्गंधी साचलेली आहे. आणि हा मनमानी जे आहेत डीन तिथले लवंगी हे तिथे मनमानी करत आहेत. कुडाची आरोग्य सेवा व्हेंटिलेटरच आहे तिथे, तर डॉक्टर उपलब्ध नाहीच आहेत आणि शव म्हणजे पोस्टमॉर्टम करण्यासाठी कटर सुद्धा नाहीये. आणि जर एखाद्याचा मृतदेह तिथे आला पोस्टमॉर्टम साठी तर त्या कटरला 2,000 ते 2,500 रुपये द्यावे लागतात. तिथे जर त्याचा कोण वारसदार असेल तर तो देतो आणि वारसदार नसेल तर पोलीस देतात. म्हणजे आजची ही परिस्थिती झाली आहे कुठची आपल्या आरोग्य विभागाची. त्या ठिकाणी शिक्षणाचा तर बोजा मुले शाळेत नाहीच आहेत. 350 शाळा आहेत, त्याच्या 250 शाळेवर जवळ पैसे खर्च केलेले आहेत. तिथे पटसंख्याच नाहीये. म्हणजे अशी परिस्थिती आज शिक्षण विभागाची आहे. 250 शाळांवर विनाकारण खर्च घातलेला आहे. पोषण आहाराच्या बाबतीत अशाच तक्रारी आहेत. म्हणजे सोयाबीन, लसूण अशा सारखे पदार्थ मुलांना देते, मुलं आपली खात नाहीत आणि तो माल तसाच तिथे पडून शाळेत पडून असतो. म्हणजे ते बदलणं गरजेचं आहे. अशा अनेक तक्रारी आहेत. सिंधू सरहदमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, पहिल्या दिवशी फॅनच नव्हते. म्हणजे महिलांचे बचत गट होते ना, त्याला फॅनच नव्हते, पण टेंडरमध्ये ते इन्क्लूड होते.
दुसऱ्या दिवशी ज्यावेळी तक्रार आली त्यावेळी ते सगळे म्हणजे कुडाळ तालुक्यातली जवळजवळ सगळी दुकानं शोधली आणि फॅन उपलब्ध केले. कोणच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या घरातले पण फॅन आणून लावले त्या सिंधू सरसमध्ये, म्हणजे कोण टेंडरवाले होते त्यांच्यानी घेतलं त्यांच्यानी. तर जिल्हा परिषदमध्ये जवळ एकाच खात्यात अनेक वर्ष तेच अधिकारी आहेत, तर त्यांची अदलाबदल होणे खूप गरजेचं आहे. आणि ते म्हणजे कसं ते हे झालेले आहेत, तेच खातं आणि ते खातं म्हणजे आलं लक्षात ना, खाण्याचा जो उपक्रम त्यांचा चालू आहे तो जिल्हा परिषदेच्या सभेमध्ये उघड झाला. आपण सर्व पत्रकार तिथे होता. तर झारापची अवस्था तुम्ही बघितली, महामार्ग म्हणजे ते ब्रिजचं काम चालू आहे, म्हणजे ओव्हरब्रिजचं, तिथे ज्या दर्जाची माती टाकतायत ती भुसभुशीत दर्जाची, आणि हा पाऊस आता तोंडावर आलेला आहे, त्यामुळे ते खचणारे 100%. आणि भविष्यात जसं कणकवलीला होल पडले त्याच दिशेने त्या ब्रिजची वाटचाल चालू आहे. जलजीवन मिशन कामाचे तर 3-13 वाजलेले आहेत. हर घर नळ आले परंतु त्यात पाणीच नाही आलंय जोडायला. म्हणजे परिस्थिती लाडकी बहीण पाण्यासाठी फिरते जिकडे तिकडे, पण पाणी नाहीये. ठेकेदारांचे 450 कोटी रुपये आज जवळजवळ जिल्ह्याचे देणं आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार. मग ही जर परिस्थिती आज एवढी वाईट आहे की भविष्यात ठेकेदार आत्महत्या करतील आणि पुढची कामं करा. अरे पहिलं मागचं आहे ते तरी पूर्ण करा. इथे सार्वजनिक आपला उपयोग आहे कुडाळचा बांधकाम विभाग, त्याच्यात तर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे. मी मागे तक्रार पण केलेली की कलर काढणे असे नको तिकडे पैसे खर्च करतात आणि बिल काढतात. म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे, जे बोलण्यापडे त्यावर कोणताच लक्ष नाही या विषयावर. या ठिकाणी शासनाने मागे लाड पागे समिती शिफारस सफाई कामगारांना त्यांच्या वारसांना नोकरी देण्याचा शासन निर्णय आहे, परंतु सिंधुदुर्ग जिल्हा परिषद नवीन शासन निर्णयानुसार अद्याप 13 जणांचे प्रस्ताव नियुक्ती प्रलंबित असल्याच्या तक्रारी आहेत. संबंधित वारसांचे प्रस्ताव प्रलंबित असल्याचे कारण काय? शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील वारसदारांना नियुक्त्या देण्यास जिल्हा परिषद वेळ काढू का करत आहे हा प्रश्न उभा आहे. म्हणजे त्या पूर्वीच्यांना डावलून 13 जणांनी नवीन नियुक्ती दिल्या, मग त्यांच्यावर अन्याय केल्यासारखे आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील कंत्राटी वाहन चालकांची 10,000 रुपयांची आर्थिक पिळवणूक झाल्याची बातमी वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाली होती. ठेकेदाराने संबंधित वाहन चालकाकडून वेतनाच्या बदल्यात 10,000 रुपये रकमेचे चेक आगाऊ घेत नंतर सदरचे चेक वेगवेगळ्या नावावर बँकेत वटवण्यात आले अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या विषयात संबंधित आरोग्य विभागाकडून असे सांगण्यात आले की ठेकेदाराने उसने पैसे दिलेले परत घेतले. मग संबंधित ठेकेदाराने सगळ्याच कर्मचाऱ्यांना एकाच रकमेचा उसने दिले होते का, एका रकमेचा चेक देण्यात आला असा प्रश्न असून मग उसने पैसे वेगवेगळे चेक नाही तर एकाच नावाने बँकेत चेक आहेत वटवण्यात आले. माहे नोव्हेंबर 2024 पासून वाहन चालकांचे भविष्य निर्वाह निधीची रक्कम ठेकेदारांनी वाहन चालकाच्या खात्यावर जमा केली नाही. असे असताना ठेकेदारांची बिले आरोग्य विभागाने पास कोणत्या हितसंबंधून केली, वाहन चालकांची भविष्य निर्वाह निधीचे पैसे ठेकेदार जमा केले नसल्याच्या लेखी तक्रारी देऊन देखील आरोग्य विभागाने त्यांची देयके मंजूर केली, मागे याचे कोणते हितसंबंध आहेत? या संदर्भात चौकशी समिती गठीत केली होती का, त्या समितीचा अहवाल काय सांगतो, असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. त्यामुळे या सभेत झाली त्यावेळी आमचे 50 सदस्य होते, त्यापैकी एक 5-7 जणांनाच फक्त बोलायला दिलं आणि अध्यक्षाने शिवनी ती सभा गुटाळली. भविष्यात हा लोकशाहीचा अपमान आहे आणि सभागृहाचा अपमान आहे. भविष्यात जर प्रत्येक सदस्याला बोलण्याची संधी जर नाही दिली तर भविष्यात आम्ही आवाज उठवल्याशिवाय गप्प राहणार नाही. हजारो ग्रामस्थांची तहान भागवणाऱ्या पिंगुळी पाझर तलावाच्या परिसरात आता एका विकासकाकडून बांधकाम प्रस्तावित आहे. त्यामुळे भविष्यात सांडपाणी जाऊन या तलावाचं पाणी दूषित होण्याची शक्यता आहे, अशी भीती पिंगुळी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम सडवेलकर यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात. पिंगुळी पाझर तलावाबद्दल बोलणार आहे. पिंगुळी पाझर तलावाबद्दल सर्वांच्या जनतेच्या तीव्र अशा भावना आहेत की त्या ठिकाणी एक कंपनी ऑरिजिन म्हणून एक कंपनी आहे, ती कंपनी तलावाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकाम होणार आहे त्या ठिकाणी, आणि बांधकाम झाल्यामुळे त्या ठिकाणचे जे सांडपाणी आहे ते तलावामध्ये जाणार आहे आणि पाणी दूषित होणार आहे. त्यापूर्वी बघितलं की ह्या पाझर तलावाचा उपयोग पिंगुळी ग्रामपंचायत गेली 25-30 वर्षे करत आहेत आणि यावर जवळजवळ 15 ते 20 हजार लोक पाणी पित आहेत आणि 2-2.5 हजार ग्राहक आहेत.
आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात ग्राहक आहेत ग्रामपंचायतीचे, आणि असे असताना सुद्धा ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी विकासकाला एनओसी दिलेले आहेत आणि रेखांकनासाठी परवानगी सुद्धा एनओसी ग्रामपंचायतीने दिल्या आहेत. पण हे जे तलाव आहे ते लघु पाटबंधारे जिल्हा परिषद विभागचं आहे आणि त्यांनी ची परवानगी न घेता या ठिकाणी रेखांकन सुरू आहे किंवा रेखांकनाला परवानगी दिलेली आहे. या ठिकाणी जे परवानगी न घेता सुद्धा लपाने त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. कारण हे लपाच्या ताब्यात असल्यामुळे लपाने त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे किंवा त्यांना परवानगी दिली किंवा एनओसी देऊ नये असं मला वाटतंय. या ठिकाणी आपल्या त्यांच्या जागेमध्ये रेखांकनासाठी परवानगी दिली जाते किंवा अतिक्रमण होत होतं, याकडे लपाचं अजिबात लक्ष नाही. त्यानंतर ते विकासकातील एक आहेत BDA म्हणून आहेत, त्यांनी तक्रार दिलेली आहे की काही लोक हे आर्थिक हितसंबंधासाठी तुमच्याकडे तक्रार करत आहेत. अशी जर तक्रार त्यांनी जर दिली असेल, लपाकडे दिली असेल, तर लपाने पोलिसांकडे जायला पाहिजे होतं ना. हे पोलिसांकडे न जाता डायरेक्ट हे करतात, हे चुकीचं आहे आणि या गोष्टीचा स्वविचार होणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये रेखांकन झाल्यामुळे मातीची उलथापालथ होते आणि ही सर्व माती पावसामध्ये तलावामध्ये जाणार आहे आणि तलावामध्ये गेल्यामुळे पाणी धारण क्षमता ही कमी होणार आहे. त्याशिवाय आजूबाजूच्या जंगलतोड झाले, त्या पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी नारळ बागायती होती, काजू होते आणि यांची सर्व प्रकारे तोड झालेली आहे आणि पर्यावरणाला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे या ठिकाणी. आणि असं सांडपाणी जाऊन पाणी दूषित होणार आहे आणि हे सर्व पिंगुळी वासियांना हे प्यावं लागणार आहे. यासाठी आम्ही 1 मेला सर्व पिंगुळी ग्रामस्थांना घेऊन उपोषण करणार आहोत. कर्मचाऱ्यांची म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा विषय आहे, ती वैद्यकीय बिलं वेळेवर दिली जात नाहीत. कर्मचारी जे वैद्यकीय बिलं आहेत ती कुठेतरी उसनवारी घेऊन की कर्ज काढून ती पेड केलेली आहेत आणि ती त्यांना वेळेत मिळावी अशी अपेक्षा आहे. कुडाळ नगरपंचायतीनं शहराच्या स्मशानभूमीमध्ये भगवान शंकराची भव्य मूर्ती उभारून केवळ सौंदर्यीकरणाचा प्रयत्न केलेला नाही, तर एका अत्यंत संवेदनशील आणि आध्यात्मिक कार्यातून जनसामान्यांच्या मनाला उभारी देण्याचा एक प्रेरणादायी पायंडा पाडला आहे. पाहूयात. देवगड तालुक्यातील वरेरी राणेवाडी ते दाभोळे वरची वाडीपर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं आहे. यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. याचा त्रास शाळकरी विद्यार्थी तसंच आबालवृद्धांना मोठ्या प्रमाणात होत असल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यातील अवैध वाळू व्यावसायिक वाहतूकदारांचे धाबे दणाणले असून प्रशासन ॲक्शन मोडवर दिसत आहे. पाहूयात. थांब रे थांब, पहिला त्यांचे हे कर, फोटो घे. गाडी स्टार्ट कर. ए तहसील कार्यालय मालवणला. नाही मी मागं ठेवतो, मी मागच ठेवतो, तू पुढे घे. नाव काय तुझं? हा राठोड. गाव पूर्ण नाव सांग. विनोद राठोड. बरोबर यायचं लाईन मधनं.
नाव काय रे? नाव सुहास काय? दळवी. पाठीमागं राहायचं बरं का? ए नाव काय सांग? नाव वारंग. पाठीमागं राहायचं गाडीच्या माझ्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाळू व्यावसायिक आणि वाळू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. कारण जिल्हाधिकारी तृप्तील धोंड मुसे ह्या ॲक्शन मोड दिसत आहे. काल रात्री जी कारवाई सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने तब्बल जिल्ह्यामध्ये 15 वाहने जप्त करण्यात आली. हे अवैध वाळू वाहतूक करणारी ही 15 वाहने जप्त करण्यात आली. विविध पथके तैनात करण्यात आली होती. कुडाळ असेल, कणकवली असेल, सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, त्याच पद्धतीने बघितलं तर मालवण असेल आणि वैभववाडी या विविध पथकाने तब्बल जे वाळू उत्खनन होतं त्या ठिकाणी जाऊन ही कारवाई केल्याचे समजते आहे. आणि 15 वाहने एकंदरीत ही ताब्यात घेतलेली आहेत. आपण बघतोय की कणकवली तहसील कार्यालयाच्या आवारात ही 2 वाहने लावण्यात आलेली आहेत. वैभववाडी तहसीलदार यांनी ही कारवाई केली आहे. कणकवली कलमठ आचरा रस्त्यावर जे कलमठ गाव आहे त्या दरम्यान ही कारवाई केल्याची समजत आहे. एकंदरीत जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. कारण अवैध वाळू वाहतूक करणारे आणि वाहतूक करण्यासाठी अवैध वाळू व्यवसाय करणाऱ्यांच्या धाबे दणाणले आहेत. बऱ्याच तक्रारी आल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने तक्रारीवर ही कारवाई केल्याचे बोलले जात आहे. जिल्हाधिकारी तृप्ती धोंड मुसे या ॲक्शन मोडवर बघतोय की पहिलीच ही अशी एकंदरीत त्यांच्या माध्यमातून ही एक त्यांच्या मार्गासाठी ही मोठी कारवाई होते. रात्रभर ही कारवाई चालू होती. तब्बल 2:30 ते 3 वाजता ही वाजेपर्यंत ही कारवाई चालू होती. आणि सगळे जे तहसीलदार आहेत त्यानंतर कणकवली असतील, वैभववाडी आहे, त्यानंतर मालवण आहेत, कुडाळ आहे, वेंगुर्ला आहे, सावंतवाडी हे तहसीलदार या पथकांमध्ये सहभागी होते आणि त्यांनी ही सगळी कारवाई मिळून केलेली आहे. स्वतः जिल्हाधिकारी चेकपोस्टवर देखील थांबल्या होत्या, धारापच्या चेकपोस्ट देखील थांबलेल्या होत्या असे एकंदरीत समजत आहे. त्यामुळे ही मोठी कारवाई मानली जाते आणि सगळ्या वाळू व्यावसायिकांचे धाबे दणाणले एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरावर साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. पोलीस मुख्यालयापासून 4 किलोमीटर अंतरावर मोठा जुगार अड्डा असल्याचा गंभीर आरोप परशुराम उपरकर केलाय. पाहूयात. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनैतिक धंदे सुरू आहेत. जुगार, मटका, दारू, पोट आणि ऑनलाईन जे असलेली जुगार हे सुरू असताना पालकमंत्र्यांनी केलेली घोषणा की जिल्ह्यातले मी अनैतिक धंदे पूर्ण बंद करणार ही घोषणा पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे. आज पालकमंत्र्यांना माहिती नसेल, पालकमंत्र्यांनी जिल्ह्यातील जे पट आहे त्या पटाची यादी मी पालकमंत्र्यांना या ठिकाणी देतो. मालवण सावंतवाडीमध्ये माझगाव, कोलगाव, नरेंद्रनगर, इंसुबी, त्याचप्रमाणे वेंगुर्ल्यामध्ये आणि निवतीमध्ये चालू आहे. मालवण तालुक्यात मसुरा, कलमठ, कणकवली तालुक्यात कलमठला आणि कुडाळ तालुक्यात आणि मालवण तालुक्यात वराड, कट्टा आणि त्याचबरोबर ओरस, बुद्रुक या ठिकाणी सर्व मोठ्या प्रमाणात जुगार चालू आहे. त्याचा जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपये हप्ता ह्या पोलिसांना दिला जातो. त्यातले किती पालकमंत्र्यांना मिळतात त्याची आम्हाला माहिती नाही. पण या पद्धतीने चालू असेल, आज दारू प्रत्येक घरोघरात गावात गाव बनवण्याची दारू मिळते आहे. अंमली पदार्थ फक्त आठवड्यापुरता काही कारवाई केली, अंमली पदार्थांना जनजागृती आठवड्यापुरतं कारवाई केली, पण अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते. आणि यामुळेच जे ऑनलाईन लॉटरी, मटका, जुगार यामुळेच खऱ्या अर्थाने तरुण पिढी आता गेल्या वर्षभरात 101 लोकांनी आतापर्यंत कुठे आत्महत्या करणे, कुठे जीव देणे अशा प्रकारचे तरुण मुलांनी हे केलेलं आहे. याला कारण हेच आहे. त्यामुळे पालकमंत्री या जिल्ह्यातील असलेल्या तरुण पिढीला वाचवायला अपयशी ठरलेले आहेत. पालकमंत्र्यांना ते कुठे जमत नाही. पालकमंत्री जे आपले बॉस सांगतात, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री, त्या बॉसचं खातं पूर्णतः या ठिकाणी अपयशी पडलेलं आहे, अपयशी झालेलं आहे. त्यामुळे पालकमंत्री या अनैतिक धंदे बंद करण्यापासून जे वडिलांना जमलं नाही ते पालकमंत्र्यांना पण जमलं नाही हे तर मान्य करून ते अपयशी ठरलेले आहेत. आणि पालकमंत्री प्रत्येक प्रकल्पामध्ये असेच अपयशी ठरत आहेत. सर्व ठिकाणांची आम्ही माहिती सर्व दिलेली आहे. जर यावरती योग्य ती कारवाई केली नाही तर पालकमंत्री ज्याप्रमाणे कणकवलीच्या एका जुगार अड्ड्यावरती धाड घालायला गेले
त्याचप्रमाणे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रत्येक पटावर आणि प्रत्येक ठिकाणचे व्हिडिओ शूटिंग काढून अगदी मुख्यमंत्र्यापासून सर्व आमदारांना आणि त्याचप्रमाणे त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण ते पाठवणार आहेत. कारण या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांना सर्व ठिकाणी माहिती आहेत, कोण अंमली पदार्थ आणतो, कोण करतो, त्यामुळे त्या सर्व लोकांना माहिती असल्यामुळे यामध्ये काही मीडियावाल्यांना पण पैसे दिले जातात असं माझ्याकडे काही लोकांकडून रिपोर्ट आलेले आहेत. त्यामुळे त्या पटवाल्यांना कोणती भीती राहिलेली नाही. पोलिसांना आम्ही हप्ते देतो, बातम्या येऊ नये म्हणून काही सोशल मीडियावाल्यांना आम्ही धरतो, त्यामुळे आमची बातमी येणार नाही असं वाटत असलं तरी या पटवाल्यांच्या ठिकाणी शिवसैनिक जातील, व्हिडिओ शूटिंग काढतील आणि ते बंद पाडतील. ते पोलिसवाले येतात तरी आम्ही बघणार आहोत. वेंगुर्ला तालुक्यातील तुळस महसूल मंडळात आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. वेंगुर्ला तालुक्यातील तुळस महसूल मंडळात आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात विविध योजनांच्या एकूण 678 नागरिकांना दाखल्यांचं तसंच प्रमाणपत्र व विविध कागदपत्रांचं वाटप करण्यात आलं. वेंगुर्ला तहसील कार्यालयामार्फत तुळस मंडळातील तुळस उत्सव हॉल येथे शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिराला उद्घाटन उपजिल्हाधिकारी पुनर्वसन वनिता पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तर वेंगुर्ला पंचायत समिती सभापती शंकर घारे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरती तहसीलदार ओंकार उतारी, जीप सदस्य सुजाता पडवळ, भूमी अभिलेख वेंगुर्ला उपाधीक्षक अनुप जावळे, गट विकास अधिकारी वासुदेव नाईक, तालुका कृषी अधिकारी मंगेश चव्हाण, नायब तहसीलदार राजन गवस, श्रीमती जोशी, सरपंच संतोष गावडे पेंडूर, रश्मी परब तुळस, मयुरी वडाचे पाटकर मातोंड, रसिका केळुसकर होडावडा, कावेरी गावडे पाल, बाळा जाधव आसोली, माजी सभापती यशवंत उर्फ बाळू परब, तुळस उपसरपंच सचिन नाईक, होडावडा उपसरपंच राजबा सावंत आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं तुळस मंडळ अधिकारी प्रेरणा गिरव यांनी स्वागत केलं. तुळस मंडळातील पोलीस पाटील महिला कर्मचाऱ्यांनी स्वागत गीतानं सर्वांचं लक्ष वेधलं. या कार्यक्रमात फेरफार, 7/12 दुरुस्ती, डिजिटल 7/12, आडव उतारे, उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले, वय दिवस जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, नवीन शिधापत्रिका, आयुष्यमान भारत कार्ड, विवाह नोंदणी, घरकुल योजनात वारस दाखले, मृत्यू दाखले, आयुष्यमान भारत कार्ड, रक्तदान शिबिर प्रमाणपत्र अशा विविध योजनांच्या एकूण 678 नागरिकांना दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच यावेळी वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या सहकार्यानं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास रक्तदान करणारे अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमस्थळी वृक्षारोपणही करण्यात आलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन महसूल अधिकारी नेत्रा सावंत यांनी केलं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पोलीस मुख्यालयापासून 4 किलोमीटर अंतरावर मोठा जुगार अड्डा, उपरकरांचा गंभीर आरोप. जिल्ह्यातील अवैध वाळू व्यावसायिक आणि वाहतूकदारांचे धाबे दणाणले. आणि
रेडी श्री गजाननाच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.